बुलढाणा माझा न्यूज. वरवंड नगरीत खंडेरायाचा विवाह सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न. विजय सपकाळ यांनी ओढला मानाचा नंगर. बुलढाणा तालुक्यातील वरवंड येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कुलदैवत जेजुरीच्या खंडोबाचा विवाह सोहळा आणि नंगर ओढण्याची परंपरा अत्यंत उत्साहात पार पडली. या धार्मिक सोहळ्यानिमित्त संपूर्ण वरवंड नगरी येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषाने आणि भंडारालगतच्या पिवळ्या धमक रंगाने अक्षरशः न्हाऊन निघाली होती. विवाह सोहळ्यापूर्वी खंडेरायाचा हळदी सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. गावकऱ्यांनी आणि सुवासिनींनी पारंपरिक गाणी गात देवाच्या मूर्तीला हळद लावली. जणू काही प्रत्यक्ष जेजुरीचा थाट वरवंडमध्ये अवतरला होता असे दृश्य यावेळी दिसत होते. हळदीच्या कार्यक्रमानंतर खंडेरायाचे आणि म्हाळसा देवीचे रूप अधिकच खुलून दिसत होते. भाविकांनी देवावर भंडारा आणि फुलांची उधळण करून खंडेरायाचा जय जयकार केला. उत्सवाचा मुख्य प्रारंभ रात्रीच्या जागर गोंधळाने झाला. वाघ्या मुरळीच्या कलावंतांनी खंडेरायाचा महिमा सांगणारी गाणी आणि गोंधळ सादर केला. रात्रभर चाललेल्या या भक्तिमय जागरणामध्ये गावकऱ्यांसह परिसरातील भाविक तल्लीन झाले होते. सकाळी सूर्योदयाच्या मंगलसमयी खंडेरायाचा विवाह सोहळा संपन्न झाला. सनई चौघड्यांच्या सुरात आणि पुरोहितांच्या मंत्रोच्चारात हा विधी पार पडला. जसा विवाह संपन्न झाला तसा संपूर्ण परिसरात गुलालाची आणि भंडाऱ्याची उधळण करण्यात आली. येळकोट येळकोट घेरी मार्तंडच्या जयघोषाने जणू आभाळ दणाणून गेले होते. विवाह सोहळ्यानंतर ग्रामस्थांच्या आकर्षणाचे मुख्य केंद्र असलेला नंगर सोहळा सुरू झाला. हा नंगर ओढणे म्हणजे केवळ शक्तीचे प्रदर्शन नसून ती देवाप्रती असलेली अढळ श्रद्धा असते. शेकडो भाविकांच्या उपस्थितीत नंगर ओढायला सुरुवात झाली. विशेष म्हणजे यंदाही नंगर ओढत असताना तो मध्येच तुटला आणि नंगर तुटणे हे गावासाठी शुभ संकेत मानले जातात अशी गावकऱ्यांची भावना आहे. यावर्षीच्या या थरारक नंगर सोहळ्यात वरवंड येथील तरुण विजय संजय सपकाळ यांनी आपल्या अफाट शक्तीने आणि कौशल्याने नंगर ओढून प्रथम मान पटकावला. त्यांच्या या धाडसाचे आणि श्रद्धेचे सर्वत्र कौतुक होत आहे. गावातील प्रत्येक घरात सणाचे वातावरण होते आणि मोठ्या भंडाऱ्याचेही आयोजन करण्यात आले होते. गावकऱ्यांचा एकोपा आणि भक्ती यामुळे हा सोहळा डोळ्यांचे पारणे फेडणारा ठरला. बुलढाणा माझा न्यूजसाठी प्रकाश जेवघाले, बुलढाणा.